मनालीहून 250 किलोमीटर आणि साधारण 7-8 तासांचा प्रवास करून आम्ही शिमल्यातल्या या हॉटेलमध्ये येऊन पोहोचलो. शिमल्यामधले रस्ते लहान असल्यामुळे बस आपल्याला शहराबाहेर लावून छोट्या छोट्या कारनी हॉटेलपर्यंत यावं लागतं. ग्रुपमधील काही मंडळी आधीच पोहोचलेली होती. हॉटेलमध्ये आल्यावर आमचं असं स्वागत करण्यात आलं. $404 फडणीस 404. हे शिमल्यातलं एक जुनं आणि नावाजलेलं हॉटेल होतं. त्यामुळे इथली माणसं आणि सर्व्हिस अतिशय छान होती. पहिल्याच मजल्यावर मिळालेली ही रूम अतिशय भव्य आणि सुंदर होती. आम्ही जेव्हा खिडकी उघडली तेव्हा बाहेरचा जो काही देखावा दिसला आणि थंड हवा, मन प्रसन्न झालं. थोड्या वेळातच फ्रेश होऊन आम्ही रूमच्या बाहेर पडलो. एखाद्या हॉटेलवर गेलं की तिथून बाहेर हॉटेलमध्ये काय काय आहे, आजूबाजूचा परिसर, तिथला निसर्ग, झाडं, हे सगळं बघायला मजा येते. हे खूपच सुंदर असं ब्रिटिशकालीन हॉटेल वाटत होतं. याची जी रचना होती किंवा एकंदरीत डिझाईन, आर्किटेक्चर, ते फारच कमालीचं होतं. अशा शांत ठिकाणी सुट्टी घालवायला खूप मजा येते. निसर्ग, कुठलंही प्रदूषण नव्हतं, फारसे आवाज नव्हते, बाजूला रस्ता असूनही गोंगाट नव्हता. आणि जशी जशी तिन्ही सांज होऊ लागली, हॉटेलचं जे सौंदर्य आहे ते अजूनच वाढायला लागलं. वेगवेगळ्या झाडांनी, फुलांनी हे संपूर्ण हॉटेल अक्षरशः सजवलेलं होतं. या बागेमध्ये फिरताना दिवसभराच्या प्रवासाचा क्षीण कधी निघून गेला समजलंच नाही. हॉटेलवर टीव्ही बघत पडून राहण्यापेक्षा मी आणि मधुरा असं हॉटेलच्या बाहेर भटकायला आम्हाला दोघांनाही खूप आवडतं. त्यामुळे सगळा परिसर आम्ही शांतपणे बघत बघत टाईमपास केला. खूप छान वातावरण होतं. अतिशय हवी तशी थंडी होती. नाही तर बऱ्याचदा खूप बोचरी थंडी असते आणि मग आपल्याला तिथे फिरायला, बसायला त्रास होतो. वरून खाली बघितल्यानंतर देवदारचे उंचच्या उंच आकाशाला भिडणारे वृक्ष आणि त्यामधून जाणारे रस्ते दिसत होते. इथे एक रेस्टॉरंट होतं आणि त्याचा साईज बघा किती मोठं होतं. इथे वेगवेगळ्या मीटिंग्स, कॉन्फरन्स, लग्नसुद्धा होतात म्हणे. अतिशय प्रशस्त असं हे हॉटेल आणि त्याचं हे रेस्टॉरंट होतं. आज आमच्या टूरचा शेवटचा दिवस आहे. आम्ही आत्ता काल संध्याकाळी शिमला इथे आलो आहे आणि हे सुंदर हॉटेल आहे. टेम्परेचर 10-12 असेल. थंड, एकदम चिल्ड आहे. अप्रतिम हॉटेल आहे. आणि इथून आता साईट सीनसाठी आम्ही निघणार आहोत. वेगवेगळी ठिकाणं आहेत. आज दिवसभर फिरणार आहे. संध्याकाळी परत हॉटेलवर येऊ आणि त्यानंतर उद्या सकाळी आम्ही चंदीगडसाठी निघणार. उद्या संध्याकाळी इथून आम्ही पोचल्यानंतर चंदीगड ते मुंबई असं फ्लाईट आहे.
इथली एक खासियत म्हणजे इथे फुलं खूप छान येतात. म्हणजे गुलाब जर बघितले, मोठे मोठे गुलाब आहेत. आपल्याकडे असे गुलाबी येत नाहीत. ह्या थंड वातावरणामुळे वेगवेगळी फुलं रंगीबेरंगी. हे बघा, ही दिसते ही आमची रूम. गुड मॉर्निंग. आता माझ्यासोबत केसरीचा जो टूर मॅनेजर आहे तो स्वप्नील आहे आणि त्याचा जवळजवळ 15 वर्षांचा अनुभव आहे. 15 वर्ष तो वेगवेगळ्या टूर्सना घेऊन येतोयस ना? हो, वेगवेगळ्या टूर्सला गेल्या म्हणजे 2010 पासून हिमाचलला मी पाहतोय आणि 2010 पासून मी इथे ट्रॅव्हल करतोय. खूप सारे चेंजेस झाले या 15 वर्षामध्ये. म्हणजे हिमाचल खूप डेव्हलप झालं आहे. प्रिव्हियसली हिमाचलला पूर्ण घाट सेक्शन होता. आता खूप म्हणजे डेव्हलपमेंट झाले, 4 लेन्स वगैरे झालेले आहेत. जसं मनालीवरून जो 12 घंटाचा प्रवास होता तो 8 तासाचा झालेला आहे आणि खूप ब्युटिफुल झालेला आहे. लोक प्रिव्हियसपेक्षा आता खूप ट्रॅव्हल करायला लागलेले आहेत की डेस्टिनेशन पण चांगले झाले आणि मनाली त्यातल्या त्यात खूप सुंदर डेस्टिनेशन आहे. शिमलाची ब्युटी वेगळी आहे, मनालीची ब्युटी वेगळी आहे, रिव्हर्स वगैरे. जर कोणाला यायचं असेल हिमाचलला तर डेफिनेटली मनाली व्हिजिट केलंच पाहिजे. आणि मला एक सांग स्वप्नील, तू आता वेगवेगळी लोक बघतोयस हां, जे प्रवास करतात, वर्षानुवर्ष प्रवास करतात आणि रिपीट तुझ्याकडे रिपीटर्स खूप आहेत माझ्याकडे. तर त्यांच्यामध्ये आणि प्रवास न करणाऱ्यांमध्ये असं काही सांगू शकशील? प्रवासामुळे काय होतं? प्रवासामुळे एक तर तुमचं नॉलेज वाढतं, तुमचं मेंटॅलिटी चेंज होते की आपण लोकांचं म्हणजे डेस्टिनेशनला आपण फक्त आपल्या घरातच राहतो. मग बाहेर आल्याच्यानंतर त्यांची मेंटॅलिटी कशी आहे, त्यांची लोकॅलिटी कशी आहे, ते लोक राहतात कसे ते आपल्याला कळतं. त्यांची फूड क्वालिटी कशी आहे, कारण आपण एका ठिकाणी राहतो तर आपल्याला त्याच जागेची माहिती असते. बाहेर आल्याच्यानंतर स्नो सीझनमध्ये लोक कसे राहतात, कारण आपल्या डेस्टिनेशनला सगळं काही अवेलेबल असतं. पण हे असे ठिकाणं आहेत जिथे खूप कष्ट करावे लागतात. बर्फ पडल्याच्या नंतर खूप कष्ट करावे लागतात, त्यांना सर्व्हाइव्ह करण्यासाठी सगळं स्टोअर करावे लागतात, खूप मेहनत असते. ते आपण जर ट्रॅव्हल केल्याने ना खूप माहिती मिळते आणि वेगवेगळे अनुभव मिळतात. म्हणजे माणूस प्रगल्भ होतो असं म्हणशील? येस, परफेक्ट. डेव्हलप होतो. त्याच्यात विचार करण्याची क्षमता वेगळी होते. तो प्रॉपर विचार करायला लागतो आणि वेगवेगळे म्हणजे मेंटली आउट ऑफ द बॉक्स विचार करतो. संकुचित विचाराचा राहत नाही तो. करेक्ट. ओपन माइंडेड राहतो तो. लेट गो करायला शिकतो. कारण आपल्याला असं वाटतं की आपल्याला खूप त्रास आहे, पण जेव्हा आपण बाहेर पडतो, लोकांचे अनुभव बघतो, त्यांचे त्रास बघतो, तर आपला काहीच नाहीये. करेक्ट. म्हणून फिरणं खूप गरजेचं आहे. येस. घरात राहण्यापेक्षा फिरणं खूप गरजेचं आहे. वर्षातून एकदा तरी बाहेर पडणं गरजेचं आहे. एक्झॅक्टली. किंवा लॉंग डेस्टिनेशन ना, शॉर्ट डेस्टिनेशनला पण जाणं गरजेचं आहे. खरं आहे. ठीक आहे, थँक्यू व्हेरी मच. सोबत आत्ता भोसले कुटुंब आहे पुण्याचं आणि ते सुद्धा फिरत असतात. ते मला वाटतं आता 2-3 वर्षांपूर्वी रिटायर झालात तुम्ही? नाही, मी 6 महिन्यापूर्वी, मॅडम 3 महिने. ओ, फक्त 6 महिने आणि 3 महिने आणि प्रवास करताय? हो, प्रवास करतो. मग प्रवासाने काय असा बदल होतो माणसामध्ये, तुम्हाला काय वाटतं? आपल्या देशामध्येच इतकी छान छान प्रेक्षणीय स्थळं आहेत आणि प्रत्येक ठिकाणी जसं म्हणतात की 10 किलोमीटरवर भाषा बदलते, तसंच लोकांचं राहणीमान, त्यांची बोलण्याची पद्धत, त्यांचे विचार करण्याची पद्धत, तिकडची भौगोलिक स्थिती, तिकडचं अन्न, या सगळ्या गोष्टी आपल्याला प्रत्येक 10 ते 12 किलोमीटरवर बदललेल्या दिसतात. आपला देशच इतका वैविध्याने नटलेला आहे, तर इतर देशांचं जे आपण कौतुक करतो तर आपण आपल्या देशाचंही कौतुक करायला हवं. आणि या पर्यटनामुळे जे स्थानिक अर्थशास्त्र आहे त्यांनाही चालना मिळते, लोकांना रोजगार मिळतो आणि त्यामुळे कल्चर आपल्या मानसिकतेत काय बदल होतो? हो, नक्कीच. तुम्हाला जर स्ट्रेस रिलीफ करायचं असेल तर प्रवासासारखं दुसरं औषध नाही, कारण ह्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी इन्व्हॉल्ड आहेत. तुम्ही ह्याच्यावरचे जर लेख जरी पाहिलेत किंवा नेटवर जरी सर्च केलं तरी तुम्हाला जाणवेल की प्रवासासारखं दुसरं कुठलंही औषध नाही. ब्रेकफास्ट लागलेला आहे. आज काय काय बघूया. पराठा, पुरी भाजी, इडली, पोहे, बटाट्याच्या काचऱ्या, हे काय सूप आहे वाटतं, बेक बीन्स, उकडलेली अंडी आहेत, चिकन सॉसेजेस, हे बेकरी आयटम्स आहेत आणि चहा कॉफी. चला थोडं काहीतरी खाऊया. खाण्याचा सध्या कंटाळा आलेला आहे. रोज बाहेरचं खाऊन कधी घरचं पिठलं भाकरी खातो असं झालेलं आहे. थोडेसे कांदे पोहे घेणार आहे आणि आजचा नाश्ता संपवणार.
आपल्यासारखे पोहे कुठेच बनत नाहीत. आत्ता आमचा ब्रेकफास्ट चालला आहे. माझ्यासोबत अभय गाडगीळ आणि योगिता गाडगीळ, जी आधीची पै आहे आणि मंगलोरची आहे, आणि आमच्या मस्त मित्रमैत्रीण झाले दोघांचे. थँक्यू. तर तुम्ही कसं फिरता, म्हणजे खूप फिरत असता? हेल्थ इज इश्यू, ते अलाव केलं तर कुठेही जातो. सो पण तू तर जगभर फिरलायस ना. येस येस येस. ही माझ्या जास्ती फिरली आहे ॲज अ टुरिस्ट. मी प्रॉपर टुरिस्ट म्हणून फिरली आहे. जसं चायनात जाऊन असं सगळीकडे असं फिरायचं, शांघाय, बेजिंग, सगळं ग्रेट वॉल ऑफ चायना, तसं मग सगळंच. मग केसरी पण भरपूर फिरली मी असं. चायना त्यांचं कझिन होता एक, तिथे जाऊन सगळं त्यांनीच केलं. हो हो, चायना आम्हीच केलं. हा, पण योगिता, प्रवास आणि माणसामध्ये काय बदल होतो असं वाटतं तुला? हो तर काय? हो तर खूप असं काय म्हणतात ते, ओपन माइंडेड होतो. ओपन माइंडेड होतो, खूप एक्सपोजर मिळते एका रीतीने. हां. आणि काय म्हणतात ते, वी बिकम लिटिल मोर कम्पॅशनेट. कम्पॅशनेट अँड दुसरी लोक बघून बघ ना कसं ॲट टाइम्स वी फील वी आर फॉर्च्युनेट असं हातात पकडणं माहिती. या. हां. हा थोडासा आज तिचा उपवास असल्यामुळे तिने आलू जिरा सांगितलं. पण मग आता अनय ना मुलाचं ना, अनय US मध्ये असल्यामुळे तुम्ही दोघं जण मोकळे, फिरायला मोकळे ना. मग वर्षातून तुमच्या तिथे गेलं तरी तो भरपूर फिरवतो. जसं आता अच्छा. US कव्हर केलंय आमच्या मुलांनी आमचं. हम्म. असं म्हणजे काय म्हणतात ते, जिथे लोक जात नाही तिथे सुद्धा आम्ही जातो. हो ना? जसं न्यू मेक्सिकोला टाऊस म्हणून आमचं महाराजींचा आश्रम आहे, हम्म. तिथे जातो. तिथे असं अगदी रिमोट असे रेड रिव्हर म्हणून आहे. स्वित्झर्लंड काही नसेल तेवढं सुंदर ते आहे रेड रिव्हर एरिया. रेड ती रिव्हर लॉज एरिया हा, ती सगळं अनय शोधून काढतो. आणि एवढं त्याला आवड आहे फिरायची. भरपूर ड्रायव्हिंग म्हणजे काय, घरी आल्या आल्या तो बदलतो त्याचे ऑफिसचे कपडे आणि मला म्हणतो नेसायला गे असं. मग 2-2 तास ड्राईव्ह करून कुठे कुठे नेतो तो मला. आणि मग तिथे आमचं वॉक पण होतं, ती जागा बघून पण होते असं. आणि छान बाहेर भरपूर थंडी किंवा गरम असेल तर कुठल्या तरी मॉलमध्ये तरी नेतो, तेही लॉंग ड्राईव्ह करून लांबच्या मॉलमध्ये असं. हो तसं असं. तर एकूण कसं म्हणजे फिरतेच आहे म्हणतात ना असं काहीतरी. हो. आणि मला काय वाटलं माहिती आहे, योगिता आणि अभय, आपण जेव्हा ग्रुप टूर करतो ना तेव्हा आपण सोशल जास्त होतो. हो 4 लोकांबरोबर कसं बोलायचं, उठायचं, नाही का, सगळ्यांना घेऊन आपण एकत्र जाऊ शकतो. नाही तर मी माझं कुटुंब आपण असा पोता विचार करत असतो. आणि म्हणून घरातनं बाहेर पडलं पाहिजे, फिरलं पाहिजे, लोकांमध्ये मिसळलं पाहिजे, वेगवेगळ्या कम्युनिटीज बघितल्या पाहिजे. आणि एकेक वेळी असल्या टूर मध्ये लाईफ टाइम साठी मित्रमैत्रिणी जशी तुम्ही मला आता भेटलाय. म्हणजे आणि हीच मेमरीज जी आम्ही ट्रॅव्हल करताना जमा करतो. आणि काय म्हणतात एक एक छोटे छोटे मुवमेंट्स जे नेहमी आठवणीत राहतात. येस. असं काहीतरी वस्तू घेतलेली म्हणा, काहीतरी छान बघितलेलं, रेनबो बघितलेलं बघा, सनसेट बघितलेलं, काहीतरी झाड फूल असं बघितलेलं, असं मेमरीत राहतं ना. मला वाटतं दॅट ट्रेजर वी विल टेक along with us when we go. Absolutely. कळलं? म्हणून ट्रॅव्हल करावं सगळ्यांनी. एक एक्सपोजर मिळते, दुनियेची पण मिळते. आणि बघ ना आपल्या भारतातच एवढं सुंदर सुंदर प्लेसेस आहेत. फक्त टेरेन जरा हिल्ली टेरेन असल्यामुळे ट्रॅव्हल जरा मुश्किल असतो, तरी ठीक आहे. म्हणजे ॲज लॉंग ॲज यू गेट गुड काय म्हणतात ते वॉशरूम्स, यू आर हॅपी टू ट्रॅव्हल. गणपती बाप्पा. गुड मॉर्निंग मंडली. गुड मॉर्निंग. तो आज का प्रोग्राम, अभी हम लोग निकल रहे कुफरी के लिए. लगभग यहाँ से 1.5 घंटा लगेगा हमें कुफरी पहुँचने के लिए. वहाँ पे पहुँचने के बाद बस हमारी पार्किंग में खड़ी रहेगी. वहाँ से हम लोग बाई स्मॉल व्हीकल मतलब सुमो कॉलेज जाएगी. हर एक गाड़ी में 7 से 8 मेंबर बैठ के हम लोग फर्स्ट जाएंगे हिमालयन झू देखने के लिए. कुफरी गावाच्या बाहेर बस थांबवून आम्हाला छोट्या कारमधनं त्या झूपर्यंत घेऊन जाण्यात आलं. फर्स्ट आपण जाणार हिमालयन झू, हां. त्याच्यानंतर मग चिनी बंगलो, ज्याला इंदिरा बंगलो या नावाने ओळखलं जातं. आणि कुफरी हे कुफरीच आहे. कुफरी हे शिमलाचा हायेस्ट पॉईंट आहे. ओके. कुफरीमध्येच हे 2 साईड्स आहे. कुफरीपासून हिमालयन झूपर्यंत जाणारा हा जो रस्ता आहे तो अक्षरशः स्वर्गीय असा होता. खूप सुंदर वातावरण होतं, ऊन नव्हतं, छान थंडी होती आणि ट्रॅफिकही फारसं नव्हतं.
या रस्त्यावर असे खच्चर घेऊन वर लोक जातात. पोटॅटो रिसर्च सेंटर आहे डाव्या बाजूला. पोटॅटो रिसर्च सेंटर. मनाली आणि शिमला ही दोन्ही हिल स्टेशन्स असली तरी दोघांच्या सौंदर्यामध्ये फरक आहे. दोघांमधला वेगळेपणा अगदी सहज जाणवतो. हे जे हिमालयन झू आहे ते हिमालयन नेचर पार्क या नावाने ओळखलं जातं. शिमला शहरापासून साधारण 18 किलोमीटर अंतरावर कुफरी नावाचं गाव लागतं आणि हे कुफरी समुद्रसपाटीपासून 2600 मीटर उंचीवर आहे. हे झू जे आहे ते एकंदरीत 90 हेक्टर परिसरामध्ये पसरलेलं आहे आणि अतिशय दुर्मिळ अशी झाडं इथे आहेत. ह्या प्राणी संग्रहालयामध्ये खूप झाडं असल्यामुळे खूप जास्त थंडी होती. सगळेजण कुडकुडत होते. दुर्मिळ अशा पक्षी आणि प्राण्यांसाठी हे संग्रहालय प्रसिद्ध आहे. सकाळी आम्ही खूप लवकर आल्यामुळे अजिबात गर्दी नव्हती. शांतपणे आम्हाला सगळा परिसर बघता आला. ह्या झूची विशेषता ही की इथे ह्या प्रदेशामध्ये सापडणारे जे पक्षी आहेत किंवा प्राणी आहेत ते आपल्याला बघायला मिळतात. तपकिरी अस्वल किंवा तिबेटी लांडगा, हिमबिबट्या, कस्तुरी मृग आणि हिमालयीन तहर असे वेगवेगळे पक्षी प्राणी ह्या झूमध्ये आपल्याला बघायला मिळतात. इथे मोनाल नावाची विविध प्रकारची गिधाडं पण आहेत म्हणे, पण आम्हाला काही ती दिसली नाहीत. एक गोष्ट मात्र अतिशय खटकत होती आणि ती म्हणजे प्रत्येक ठिकाणी इतक्या जाळ्या लावल्या होत्या की आतले पक्षी प्राणी नीट दिसतच नव्हते. आम्ही विचारल्यानंतर तिकडच्या कर्मचाऱ्यांनी सांगितलं की लोक त्यांना काहीही खायला घालतात आणि ते पक्षी दगावतात, त्यामुळे त्यांनी बारीक अशी जाळी लावलेली आहे. एवढा मोठा एरिया फक्त अस्वलनं दिलाय. तिच्या पोटाला कसं बाळ आहे बघा. मला सगळ्यात जास्त काय आवडलं असेल तर इथली रचना, इथलं वातावरण आणि इथली शांतता. नशीब त्यांनी बिबट्या व्यवस्थित दिसावा म्हणून काही भागाला काच लावलेली होती, त्यामुळे आम्ही त्या बिबट्याला अगदी जवळून व्यवस्थित पाहू शकलो. बिबट्याच्या नजरेतील मानवाप्रती असलेली तुच्छता दिसावी इतक्या जवळून आम्ही त्याला बघितलं. हे नर आणि मादी माणसांना बघून बघून चांगलेच सरावलेले वाटले. रस्त्याच्या दोन्ही बाजूला म्हणजे उजवीकडे आणि डावीकडे जाळ्या लावलेल्या आहेत, त्यामुळे खालच्या भागातही काही प्राणी आहेत आणि डावीकडे म्हणजे वरच्या भागातही काही प्राणी ठेवलेले आहेत आणि मधून आपण रस्त्यावरनं चालत चालत त्यांचं दर्शन घेऊ शकतो. आता हे सांबर उजव्या बाजूला ठेवलेत. इथलं वातावरण आणि निसर्ग जर पाहायचा असेल तर इथे यायला हवं. बाकी आम्हाला प्राणी असे काही फार दिसले नाहीत. हे भुस्सा भरून ठेवलेले काही प्राणी मात्र या छोट्याशा म्युझियममध्ये त्यांनी ठेवलेत. तिथून आम्ही आलो चीनी बंगला इथे. ही जागा म्हणजे शिमल्यामध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये झालेला जो शिमला करार आहे ती जागा. आता आपण ज्या ठिकाणी आलो आहे ते आहे कुफरी. कुफरी हे शिमलाचं सगळ्यात हायेस्ट पॉईंट आहे. कुफरीची हाईट जी समुद्र तळापासून 2622 मीटर आहे. कुफरी एक पटॅटोची जात आहे, ज्याला म्हणजे आपण जेव्हा स्मॉल व्हेकलनी आलो ते एक पटॅटो रिसर्च सेंटर आहे.
त्याचं कारण आहे की इकडचे जे बटाटे आहेत त्याच्या पाण्याची मात्रा जास्त असल्यामुळे ते बटाटे सॉल्टी आहेत आणि जास्त करून मॅकडॉनल्ड्स आणि लेससाठी हे सप्लाय केले जातात. तशाच प्रकारे हे जे कॅबिन आहे, जे छोटंसं कॅबिन दिसतं हिरव्या कलरचं, तिथे 1972मध्ये जो शिमला करार झाला होता, इंदिरा गांधी आणि जुल्फिकार अली भुत्तो ते ॲग्रीमेंट इथे साईन केलं होतं. ते ॲग्रीमेंट असं होतं की जे आपल्या दोन्ही देशाचे जे सैनिक आहे ते हाय अल्टिट्यूडला राहणार नाहीत. जेव्हा स्नो सीझन असेल ते खाली लो अल्टिट्यूडला जातील आणि तिकडे त्यांचं असणार बेस कॅम्प. पण दोन्ही देशामध्ये हा करार झाला, पण अनफॉर्च्युनेटली जे वॉर झाला त्या लोकांनी आपल्या कारगिलमध्ये गेल्याच्या नंतर सगळे तोलो लिंक, बत्रा टॉप, .65 हे सगळं त्यांनी कॅप्चर केलं. हे जास्त करून तुम्ही शेरशाह मूवीमध्ये बघू शकता, प्रॉपर त्यात दाखवलेलं आहे की कसं त्यांनी कॅप्चर केलं. मग त्याच्यानंतर वॉरनंतर ते आपण परत कॅप्चर करून घेतलं. तशाच प्रकारे ह्याला चिनी बंगलो म्हटलं जातं, कारण रिझन आहे पटियालाचा राजा होता त्याचा भूपेंदर सिंग, त्याची सेकंड वाईफ जी होती ती चिनी होती, तिच्यासाठी हा बंगलो बांधला गेला. आणि तशाच प्रकारे जे समोर जे एक ट्री दिसतं ते भोजपत्राचं झाड आहे. हे समोर जे आहे जे इथेच फक्त बघायला मिळतं कुफरीमध्येच. तशा प्रकारे ह्या जागेची माहिती दिली जाते आणि जे काही पेपर्स वगैरे आहेत ते आता शिमलाच्या सेक्रेटरी ऑफिसमध्ये आहेत. ओके, ही या जागेची माहिती आहे. आणि तशाच प्रकारे इकडून जवळ जे आहे 30 किलोमीटर चेल म्हणून गाव आहे, जिथे स्कीइंग कॉम्पिटिशन प्रॉपर असे ग्राउंड आहे जिथे नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलचे जेवढे पार्टिसिपेंट आहेत ते तिकडे येतात आणि स्कीइंग कॉम्पिटिशन आयोजित करतात. थँक्यू. त्यानंतर ह्या टूर कंपनीने आम्हाला ठरल्याप्रमाणे एका अम्युजमेंट पार्क इथे आणलं. या ठिकाणी वेगवेगळे साहसी खेळ, मनोरंजनाचे कार्यक्रम, तसंच दुपारचं जेवण आणि इतर बरंच काही असं होतं. ये हमारे पैकेज में इंक्लूड है, कौन से हमारे पैकेज में इंक्लूड नहीं है. ठीक है, उसके बाद हमारा जो डिपार्चर रहेगा 2:45 बजे हमारे बस के पास आना है और 3 बजे हमारा डिपार्चर रहेगा. ये कुफरी शिमला का मेन हाइट है 9,000 अबव सी लेवल. जो आपको सामने वैली दिखाई दे रही है, ये हिमालयन रेंजेस दिखाई देती है. यहाँ से पार्क के अंदर से आपको अच्छा व्यू दिखाई देगा टॉप हेलीपैड तक. मला पर्सनली असले साहसी खेळ वगैरे हे काही आवडत नाही. त्याऐवजी एखाद्या निसर्ग ठिकाणी त्यांनी घेऊन गेले असते तर जास्त मजा आली असती. पण ग्रुपमधल्या लोकांनी हे सगळं पॅकेजमध्ये असल्यामुळे एन्जॉयही केलं. बघता बघता तुमचा 12 दिवसांची आमची टूर आज संपते आणि आम्ही आता निघालो आहे शिमल्याहून चंदीगडच्या दिशेने एअरपोर्टला. आणि मजा आली. एकूण आम्ही 18 जण होतो. 9 कपल्स होती, वेगवेगळ्या गावातनं शहरांमधनं आलेली मंडळी. आणि सुरुवातीचे 2-3 दिवस ओळख व्हायला गेली, पण हळूहळू ओळखी झाल्या, आपलेपण वाटायला लागलं. काहींची अगदी मैत्री झाली, विचार जुळले. तर मला असं वाटतं की अशा ज्या टूर्स असतात किंवा असे जे एकत्र केलेले प्रवास असतात त्याच्यात नाही म्हटलं तरी आपलं ओळखी होतात आणि जीवन समृद्ध होतं. वेगवेगळे अनुभव मिळतात, वेगवेगळ्या व्यक्ती बघायला मिळतात, त्यांची लाईफस्टाईल कळते, त्यांचे विचार कळतात. नाहीतर आपण एकाच दिशेने चाललेलं असतं आपलं जीवन. तर आता येईल 1 तासा 1.5 तासामध्ये चंदीगड एअरपोर्ट येईल आणि मग पुढचा प्रवास सुरू होईल. दुपारी साधारण 12:30 वाजता आम्ही चंदीगडच्या एका हॉटेलमध्ये पोहोचलो. काहींचं फ्लाईट आधीचं होतं, आमचं संध्याकाळचं होतं. हे गाडी आणि हे काटकर यांची आमची मस्त मैत्री झाली आणि धमाल झाली. हे मेडिकल स्टोअर मधलं आहे ना, मेडिकलचा व्यवसाय दोघांचे सांगोला आणि तुमचं मोहोळ जवळच्या कुरुलमध्ये. आणि मग तुम्ही दरवर्षी फिरत असता का? हो, दरवर्षी येतो. वर्षातून एक वेळेस. आणि मग केसरीबरोबर पहिल्यांदा? केसरीबरोबर पहिल्यांदा. अच्छा. आणि तुम्ही? मला काय माहीत नसलं म्हणून मी यांच्याबरोबर काहीच माहित नाही यांच्यासोबत. मेडिकल दुकानमध्ये PhD, बाकीचा कुठल्याही विषयात माहिती आहे त्यांना. मेडिकल मधले तज्ञ. PhD. म्हणजे दिवसभर काम करत राहायचं. दिवसभर काम करत वर्षभर काम करत राहायचं. वर्षभर नाही, वर्षानुवर्ष.
माझं तुमच्यामुळे बाहेर काढलं वाटतं आणि तुम्ही पण बाहेर काढलंय. नाही आम्ही अधूनमधून जातो. नाही आतापर्यंत आम्हाला रिलीवर कोण नव्हता. आता मुलगा रिलीवर आलाय त्यामुळे मग आम्ही पडायला लागलो बाहेर. कारण एकटाच असल्यामुळं कोण रिलीवरच नव्हतं. पण काय फरक पडतो मला असं वाटतं? नाही मला तर हे फिरायला आवडतं. नवीन नवीन गोष्टी त्यातून आपल्याला पाहायला मिळतात. नवीन माणसं भेटतात. नवीन तिथली जे भौगोलिक हे आहे ते आपल्याला पाहायला मिळतं. तिथली संस्कृती आपल्याला पाहायला मिळते. वेगळे समाज आपल्याला वेगवेगळे समाज आपल्याला, वेगवेगळी भाषा, ते लोक, ते आपल्याला सगळं त्यात पाहायला फिरत मिळतं. राहायला पाहिजे, प्रवास करत राहायला पाहिजे. प्रवास करत राहायला पाहिजे. नाही, मुलगी परदेशात आहे ना. हा मुलगा फार्मसी असून फार्मसी आहे दुकानीचा. सांगोल्याला येतो एकदा तुमच्याकडे. या आवर्जून या. ग्रुपमधल्या अर्ध्या लोकांचं पुण्याचं फ्लाईट आत्ता लगेच होतं. त्यामुळे त्यांनी जेवणाचे पॅक तयार करून घेतले आणि एअरपोर्टवर जाऊन ते खाणार होते. सगळ्यांनी एकमेकांचा निरोप घेतला. अशा प्रकारे 12 दिवसांचा आमचा सहवास संपला. आपापल्या घरी मंडळी निघून गेली. अशा प्रकारे शेवटी एकदाचे आम्ही मुंबई एअरपोर्टला येऊन पोहोचलो. महाराष्ट्राबाहेर केलेली आमची ही पहिलीच सिरीज होती. जर आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि हाईप करायला विसरू नका. धन्यवाद.